श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ। आजचा जो व्हिडिओ आहे तो खास स्वामी प्रगट दिनानिमित्त आहे। तर स्वामी प्रगट दिन ही 23 तारखेला आहे। तर स्वामी प्रगट दिनानिमित्त सेवा काय करायची, अनेकांना प्रश्न पडत असतो, आता स्वामी प्रगट दिनानिमित्त सेवा करायची काय, तर तुम्हाला काय सेवा आहे ते सांगते। तर सेवा ही 21 दिवसाची करतात, कोणी 11 दिवसाची करतात, कोणी 7 दिवसाची करतात, पण खूप जणांना एवढ्या दिवसाची जमत नसतं, म्हणून मी फक्त तुम्हाला 7 दिवसाची सेवा सांगणार आहे। तर मग ती काय सेवा आहे, कशी करायची, त्याचा नियम काय आहे, ह्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे। ह्याचा नियम फक्त असा आहे की घरात फक्त मच्छी मांस वगैरे असं खाऊ नका, फक्त एवढं व्रत ठेवा, जेणेकरून ते तुम्हाला त्याचं म्हणजे फळप्राप्ती नाही होणार की तुम्ही मांस मच्छी जर घरात खाल्लात तर मग बाकीचं तुम्ही नेम वगैरे काही नाही आहे, फक्त एवढंच तुम्ही नेम करा। आणि नंतर ज्या वेळेला तुम्ही पारायण करता त्यावेळेला आंघोळ करून सकाळी जेवढं तुम्ही ब्रह्मी मुहूर्तावर जेवढं कराल तेवढं तुम्हाला फळप्राप्ती लवकर होत असते, म्हणून जेवढं होता होईल तेवढं तुम्ही लवकर पारायण करत जा। तर कुणाला काम असेल, कोणी जॉबला जात असेल, कुणाला शेताला जायचं असतं, कोण विद्यार्थी असतो, कुणाची एक्झाम सुरू आहे, कुणाचा अनेक प्रश्न आहेत, त्याच्यामुळं मी सांगितलं की तुम्ही लवकर करत जा। ब्रह्मी मुहूर्तावर केलं तर हे सगळ्यात उत्तम आहे की जेणेकरून तुम्हाला फळ प्राप्त होईल, लवकर फळप्राप्ती लवकर होईल, म्हणून सांगितलं की तुम्ही लवकर करा। तर मग काय करायचं, सेवा काय आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे। तर 7 दिवसाची सेवा अशी आहे, जर कुणाला जमत असेल तर पूर्ण ग्रंथाचं 7 दिवस 7 पारायण करा, तर तुमचे 7 दिवसात 7 पारायण होतील। नसेल जमेल तर त्यांनी फक्त 3 अध्यायाचे 7 दिवसात एकच पारायण होतं। तर तुम्ही जर एक पारायण दररोज केलात पूर्ण ग्रंथाचं स्वामीचरित्र सारामृताचं, तर तुम्ही एक पारायण करायला फक्त तुम्हाला 1 तासच वेळ लागेल। तर तुम्ही स्वामी चरित्र सारामृत 1 तास केला तर तुमचे 7 दिवसात 7 पारायण होतील। आणि जर तुम्ही रोज 3 अध्याय केला तर तुम्ही 7 दिवसात एकच पारायण करू शकाल। जसं जमेल तसं तुम्ही करू शकता। मी असं म्हणत नाही की तुम्ही एवढंच करा तेवढंच करा, तसं नाही, जेवढं तुम्ही मनात भाव ठेवून करता तेवढं स्वामीला आवडतं। स्वामी फक्त एवढं बघतात कोण काय करतं कोण काय करत नाही, कुणाची भावना किती आहे, फक्त स्वामी ह्याच्यावर लक्ष ठेवतात। फक्त स्वामींना एवढी भावना एवढंच आवडतं। स्वामीला सगळ्यात आवडती गोष्ट आहे ती मनाभावापासून तुम्ही भक्ती करावं, नामस्मरण हे मनातून करावं। जर कुणाला जर म्हणजे वेळ राहत असेल तर दररोज का होईना 5 मिनिट का होईना पण श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ ह्या नामाचं नामस्मरण जप केलात तर तुमच्या आयुष्याला खूप महत्त्वाची गोष्ट आहे। असं म्हणतात की मग देवच करावं, नामस्मरणच करावं, कामच करू नये, मग देव कसं करतो बघावं, पण हे तसं नसतं। ज्यावेळेला आपण कष्ट करतो त्या कष्टाला फळ देणं किंवा त्या कष्ट साध्य होणं आपण केलेलं हे देवाच्या हातात असतं। जर कुठलीही गोष्ट आपण साध्य करायची असेल तर आपल्या कष्टाला यश देणं हे देवाचं काम आहे, आपल्या हातात यश प्राप्त करणं हे नाही। जर आपल्या हातात यश प्राप्त करायचं असतं तर कोणीही देव आहे असं मान्य केलं नसतं। हो, अनेक जण म्हणतात देव आहे का, खरंच आहे का, हो खरंच देव आहे, तुम्ही मान्य केला तर देव आहे, नाही मान्य केला तर नाही, तेही सांगते। मग काही जणांचे अनेक उदाहरणं आहेत, काही जणांच्या मनात खूप प्रश्न उमटतो की एखादी व्यक्ती असते की ते उर्मट वागते, कुणालाही वरचढ वागते, त्याचं कसं मग व्यवस्थित होतं, आम्ही देवदेव करतो, आमचं का होत नाही, हो ते पण होतं, ते कारण काय आहे की पूर्वजन्माची पुण्याई असते त्याची, म्हणून ती पूर्वजन्माची पुण्याईच्या साठवण जी असते ती संपेपर्यंत त्याचं चालतं, ते कसंही वागलं तरी चालतं, पण पुढच्या जन्माचं किंवा ती कर्म गेल्या जन्माचे संपेपर्यंत ते त्याची म्हणजे संपेपर्यंत त्याचं चालतच असतं, तो कसंही वागला तर। पण असं विचार करू नका की देव नाही, देवाचंच केलं तर मग असं काय साध्य होतं का, मग काम करू नये, तुम्ही कृपया असा विचार करू नका। देव आहे मानला तर आहे आणि तुम्ही माना की देव आहे म्हणून सगळं करा। तर मग सांगते तुम्हाला 7 दिवसात कसं पारायण करायचं। तर जमत असेल तर सगळ्यांना तर 11 माळी जप अगोदर करायचं, आंघोळ करायची लवकर,
11 माळी जप करायचा, स्वामी स्तवन घ्यायचं, नंतर स्वामी चरित्र सारामृताचे 3 अध्याय घ्यायचे. मी तुम्हाला सांगितलं जमत असेल तर पूर्ण ग्रंथाचं एक पारायण करा, नसेल तर तुम्ही 3 अध्यायाचं 7 दिवसात एक पारायण करा. मग तुम्हाला जसं जमेल तसं करा. मग हे 7 दिवसात केलं 7 पारायण होतील, 3 दिवसात केलं तर एक पारायण होईल. मग सांगता 23 तारखेला आहे. सांगते दिवशी तुम्ही ग्रंथ पूर्ण होईल. तुमचा 3 अध्याय असला तरी पूर्ण होईल. दररोज एक पारायण केलं तरी ती सांगता होईल तुमची स्वामी प्रगट दिना दिवशी. मग नैवेद्य काय दाखवायचा? जर आपण एखादी गोष्ट जर करत असोल, एखाद्या व्यक्तीला जर काही आवडत असेल, त्याच्या मनावर जर आपण केलो की हां तुला हे आवडतं म्हणून मी तुला केलं, ते समोरचा व्यक्ती कसं प्रसन्न होतो, आपल्याला पटकन प्रत्युत्तर देतो, हसतो. हे जे काही गोष्टी असतात ते हे जसं आपण माणसाला उपयोग करतात तसं पण आपण देव जे आहे ते देवाला आपण एक माणूस म्हणूनच बोलायचं, माणूस म्हणूनच वागायचं. ते तू प्रत्येक ठिकाणी आपल्याला साथ देत असतो. म्हणून म्हणते की कुठलीही गोष्ट आपल्या समोरच्याच्या आवडीनुसार केली तर ते आपल्याला फायदा होईल. सहसा तर देव जेवढं करतो तेवढं कोणीही करत नाही. मग नंतर तुम्ही नैवेद्य दाखवायचा. नैवेद्य कशाचा दाखवायचा? तर स्वामी समर्थ महाराजांना पिवळ्या कलरचा नैवेद्य आवडत असतं. तर पिवळ्या कलरचं काय आहे? तर बेसनाचे लाडू करू शकता तुम्ही, किंवा आपले नुकतीचे लाडू करून दाखवू शकता. जसं जमेल तसं. नुकतीचे लाडू जमत नसेल तर बेसनचे लाडू करा. हां, त्याच्यासोबत आपण साधी पोळी, शेंगाची आमटी आणि तुम्ही राईस असा नैवेद्य तुम्ही महाराजांना दाखवा आणि ही त्याची सांगता पूर्ण करा. एवढे मनोभावे करा. आणि ज्या वेळेला तुम्हीही पारायण करते वेळेस संकल्प घेऊन केलात, असं तुमची कुठलीही मनातली मनोकामना असो ती पूर्ण स्वामी महाराज नक्की करतात. एवढं तुम्ही करून बघा. मनातून संकल्प घ्या, स्वामी महाराजांना सांगा, महाराज माझी एवढी इच्छा आहे, तुम्ही पूर्ण करावी लागेल. तुम्ही जर मनातून हे केलात तर नक्की तुमची इच्छा पूर्ण होते. तुम्ही एवढं करून बघा, सांगता करा आणि तुमचं फळ प्राप्त होईल. तुम्हाला तुमच्या कष्टाचं फळ स्वामी नक्की फळ देतील. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.